नमस्कार, योगिताज किचन मध्ये मी योगिता तुमचं मनपूर्वक स्वागत करते। आज मी चमचमीत आणि झणझणीत कोळंबी मसाला बनवणार आहे। प्रथम मी कोळंबी सोलून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे। आता कोळंबीला लिंबाचा रस आणि हळद पावडर लावून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया। आता कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे। त्यासाठी उभे चिरलेले 2 कांदे, ओलं खोबरं 1 वाटी, सुकं खोबरं 1 वाटी, आलं, लसूण घेतला आहे। आता तव्यावर कांदा भाजून त्यामध्ये आलं आणि लसूण घालून परतून घेऊया। कांदा तांबूस झाला की त्यामध्ये ओलं खोबरं घालून मिक्स करून भाजायचं आहे। आता धने, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि कोथिंबीर घालून मिश्रण चांगलं परतून घेऊया। वाटण चांगलं भाजून झालेलं आहे। आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया। आता हे कांदा खोबऱ्याचे भाजलेले मिश्रण मिक्सर मध्ये घालूया। त्यात थोडे भाजलेले सुके खोबरे घालून वाटून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालं आहे। आता गॅसवर मंद आचेवर पातेलं ठेवून त्यात 2 चमचे तेल घालूया। तेल गरम झालंय। कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घालून मिश्रण चांगलं परतून घेऊया। आता पाव चमचा हळद पावडर, 2 चमचे मालवणी मसाला घालून मिश्रण चांगलं परतून घेऊया। इथे मी मालवणी मसाला वापरते, तुम्ही कोणताही लाल तिखट वापरू शकता। आता ह्यामध्ये कोळंबी घालून परतून घ्यायची आहे आणि पातेल्यावर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे। आता झाकण उघडूया। कोळंबी चांगली शिजली आहे। आता कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया। आता चवीपुरतं मीठ घालून मिश्रण चांगलं ढवळून घेऊया। आता गॅस मध्यम आचेवर ठेवून 5 मिनिटांसाठी उकळी येण्यासाठी ठेवूया। कोळंबीच्या रश्याला चांगली उकळी आली आहे। आता गॅस बंद करून त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया। तर अशा प्रकारे झणझणीत आणि चमचमीत मालवणी पद्धतीने कोळंबी मसाला तयार झाला आहे। रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।